माझ्या पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. गणपती स्पेशल ब्लॉग असणार आहे हा आपला. आजचा आहे डे 1. आता जवळजवळ पूजा झालेली आहे माझी इकडं. आता नेक्स्टची पुढं काय काय होतं ते. आणि आत्ता मी गेलो तर काही दादाच्या गणपती आणायला. अक्षय जो आहे आमचा अध्यक्ष छोट्या पोराचा, तर तिथं आणाय आम्ही. सो लेट्स किती वेळ जास्त वेळ नाही, इथं वरतूनच आणून आहे गणपती. खूप मजा आहे, धमाल बसती येणार आहे. आणि हा जो व्लॉग असणार आहे माझा, तो पूर्ण सिरीजमध्ये ब्लॉग येईल. 3-4 सिरीजमध्ये होईल. तो थोडासा एक्सटेंड पण होऊ शकतो. सो बघा जरा, खूप मजा येते. कोकणातला भजन आणि पारंपरिक बोलू असतो. सो लेट्स पुढं काय काय धमाल मजा येते. आपण आहे ना अक्षयाचा गणपती घ्यायला आलोय. अक्षदा, तुझा गणपती घ्यायला आलो ना आपण. हा, तिकडे वेदू पण आहे. यावर्षी नवीन ठिकाण गणपती घ्यायला चाललोय दरवर्षी. हा, दरवर्षी आपण खालच्या घरामध्ये घेतो. यावर्षी आपण आपल्याच दादाकडे चाललोय, अक्षयादाकडे. तो पण अक्षयाचा, हा पण अक्षयादाचे. हा वेदू, ही स्नेहल, ती वेदू अरे हा, तो वेदू. आणि तो तिथं शुभम. आणि ही इकडं शरण्या. आपण सगळ्या इकडं गणपती असत तिकडे घ्यायला आलोय. तर बघू आपण इथे जाऊ पुढं, बघू किती गणपती आहेत. आम्ही 70 दिवसांनी 70 वाट बघतो गणपतीची. आणि तो दिवस आलाय, तो दिवस आलाय गणपती घ्यायचा. तो शॉक मध्ये काय बोलू. आला बघा काहीच इकडे बघा गणपती आहेत. हे गणपती आहेत. आता ह्याच्यामध्ये दादाचा पण गणपती आहे आपला, तोही घ्यायचा आहे. तर तुझे गुरु आज आहे, तिथे एडी आहे. बहुतेकांचे गणपती आणले. दादाचा पण आपण आणला, वेदूचाही आणला. हो काय आलोच. आता मी चाललोय परत दुसरीकडे. बघू आता काय होतं. आता आहे ना माझ्या घरातली आणि अक्षयाच्या घरातली हा बघा इकडे याचं घर आहे. तर 2 घरांची आरती झाली. आता आपण ह्याच्याकडे चाललो. पहिली दोघांचे पहिले आता ह्याची घरचे बाकी. आता चला हे दोघं बघा. आता ह्यांची पण झाली. शुभमची झाली का आरती? हा, ह्यांच्याकडे जाऊ आपण. हा, ह्याची झाली आहे. तर आता आम्ही ह्यांच्याकडे जातो आरती करायला. आणि आज खूप बरं वाटते, कारण की आज गणपती मग आलेत आपल्याकडे. खूपच सुखाचे दिवस सुरू झाले. संध्याकाळी खूप आता मजा आली, कारण की अजून तुमच्यासारखी संध्याकाळी आता खूप प्लॅन आहेत. 2 ठिकाणी जायचं आपल्याला. एक आमच्या इकडे एक 2 ठिकाणी. बघा पाडशील. आता आपण ह्याच्याकडे जाऊ, ह्याच्याकडे आरती करू. नंतर हा आरत्यांचं आता कसं की कॉन्ट्रॅक्ट घेतलं आम्ही. कॉन्ट्रॅक्ट नवीन मंडळ स्थापन केलं आम्ही. कोणाचं शिवम शिंदे. शिवम तू आजपासून शिंदे. ठाण्याला बनवून देतो तुला. आता आपण पुढे जाऊ आणि नंतर मग पुढचं काय असेल ते देऊ आपण अपडेट. आणि काय आपल्यासाठी 7 दिवस आपल्याकडेच आहेत. आपल्याच आहेत 7 दिवस फुल एन्जॉय. संध्याकाळच्या आरतीमध्ये बघू शकतात. आता तर काय आरती संध्याकाळच्या आरत्या बघा. संध्याकाळी माणसं वाढणार आमच्या. महिला मंडळ येणार आहे आमचं.
आता अजून मजा येईल. आता आपण जाऊ आणि आरती करू. काय हा वेदूचा गणपती आहे. अरे आताच कुठे मोदक खातेस, थांब जरा आरती तर होऊ दे. अरे एवढी फुलं. हा बघा, हा आमच्या इकडच्या घरातला भटजी, हा जो आरती करणार आहे. बापरे. तर ही गणपतीची मूर्ती आहे याची. ही मस्त आहे की हा पूर्ण याचा सेटअप केला त्यांनी. तर आता आपण इकडे आरती काय आहे हे बघा. हे आमचे इलेक्ट्रिशियन जे माईकचं व्यवस्था करतायत मस्त पैकी. माईकचं जुगाड चाललाय काकांकडनं. एवढी मोठी बाहेर माईक कुठे. आता आपण ना वेदूच्या घरातली पण आरती झालेली आहे. आता आपण जातोय सम्या भाईकडं. सॅम भाई आपला. त्याच्या आता जी आरती झाली, पूजा झाली का नाही माहिती नाही आम्हाला, पण आम्ही ते पण चेक करतो आता. आणि हा आता पुढं बघू. आता तुझ्या हातात काय रे. माळ उडले. आपण त्यांना समय हातात राहिली, ते पण सोडण्यात टाकले. शेवटच्या घडीचं वाक्य आणि आम्हाला खास हिला घ्यायला लागतो. खास आता सगळ्यांच्या आरत्या झालेल्या आहेत. आता मी घरी आलो. घरी आता मी काहीतरी खायचं बघतो, कारण की प्रसाद खाऊन मला थोडंसं पोट भरलंय. आता बघू संध्याकाळचं नियोजन मला माहिती नाही अजून. दादा बोलेल अशा आला तर काय होईल ते. आणि आता काय पाऊस नॉर्मल चालू झाला. मला एकदम उघडा होता, ओपन होतं, त्यामुळे आता पाऊस चालू आला आहे. काय नाही, आत्ता खूप बरं वाटतं, कारण की गणपती आले. तर आमचा घराचा गणपती दाखवतो तुम्हाला. हे बघा, हा घराचा गणपती आहे आमचा. इकडं आता इकडे ह्या साईडला गौरी आणि शंकर भगवान येतील. तर हे असं आम्ही डेकोरेशन साधं सिम्पल केलेलं आहे. तर आता जातो इथून. हे बघा, ही माझी बहीण शरावसा आमच्यावरच आहे आरती वगैरे करायला. फोटो आमच्याकडे आता आपण. तर आता आम्ही तिथं जेवतो वगैरे. नंतर मग संध्याकाळी कुठे काय गेलो तर मग बाय. काय आता सगळं झालेलं आहे. सगळ्यांच्या आरत्या, जेवण वगैरे सगळं टाइमपास वगैरे करून स्टोऱ्या पण पडल्या सगळ्यांच्या जवळजवळ. आता बघू जरासं भटकतोय, कुठं कुठं जाऊन बघू. आणि इकडे ना आता मस्त वातावरण झालेलं आहे, म्हणजे पाऊस नाही आहे आणि सगळे धुकं खाली आले. दाखवतो तुम्हाला. हे बघा कसं दिसतंय ते. असं अर्ध डोंगर झाकले गेले धुकांमुळे. आता आम्ही बघतोय, म्हणजे असं जर असं घरी बसून पण वायफायवर बसून पण कंटाळा लागला, कारण की जास्त फोन ट्यूट्यू करत होता. आता इथून बघू कुठेतरी जाऊ. आणि संध्याकाळच्या वेळेला एक प्लॅन आहे. संध्याकाळी 2 प्लॅन आहेत. वाडीमध्ये 2 पूजा आहेत. वाडीमध्ये हां असं 2 वाड्या आहेत, त्याच्यामध्ये 2 पूजा आहेत. तिकडे यायचं संध्याकाळी. परत संध्याकाळी राडा आहे. जेवून रात्री आहे. संध्याकाळी 7 नंतर राडा आहे. कारण की पहिले जेवढे पण आता आम्ही 8-9 पोरं होतो, सगळ्यांच्या घरी आरत्या, नंतर महाआरत्या, हा महाआरत्या, ते सगळं करायचं आहे. त्याच्यानंतर मग हे. तर आता आपण जाऊ काका. तर आता आपण जाऊ मस्त जरासा बघू फोटोशूट. हा आता दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे बघा, हे असं अर्ध डोंगर झाकले गेले मस्तपैकी. इकडं काय वातावरण वाटते. जे माणसं इकडे असेल त्यांना काय वाटत असेल ना, असं मस्त तोंडावर तुझं धुकं आली आहेत. बघू आता पुढे जाऊ आम्ही, काय करायचं बघू. आता तिथं नदी पण आहे, तिथं पाहिजे आम्ही केलं तर फोटोशूट करू. असंच थोडंसं मज्जा. तर संध्याकाळी भेटू आपण. काय असेल प्लॅन सांगतो तुम्हाला, तोपर्यंत स्टे ट्यून. तर काय आता आपण आहे ना निघालो इथून. सकाळचं जेवण वगैरे झालेलं आहे. हा आमचे अध्यक्ष, यांच्याकडे नाल आहे, नालची जबाबदारी यांच्याकडे दिलेली आहे. आता मी चाललोय भजनाला चाललोय. आमच्या बंधूकडे दरवर्षीप्रमाणे सालाप्रमाणे यावर्षी चाललोय. रात्री लाईटी आहे, लाईटी आहे ना, पडायचं कुठे आपण कुठे दिसतं का. नाल खूप जंपायला लागतं गाईस. हो पक्वात, सॉरी नाल नाही पक्वात बोलतो त्याला. आम्हाला झोपतील इकडे ह्या शब्द वापरल्यावर. खूप जपायला लागते हिला. खर्च म्हणजे जाम आहे. आणि आमचा रस्ता पण थोडा कसं आहे काय समजत ना आम्हाला. समृद्धी आहे कारण की कुठं काय समजून येत नाही कसं येते. रस्ता दाखवले खाली.
हे बघा काय तुम्हाला दिसणार नाहीये गाईस, फक्त जास्त जास्त हेल्मेट दिसले याच्यामध्ये. संपलेत थोडे खडे संपलेत. आता जातो आम्ही इथून. अजून आम्हाला एका ठिकाणी जायचंय दुसऱ्या वाडीमध्ये, आमच्या त्याच्यामध्ये लोगडेवाडीमध्ये. पण आता इथून सोडतात का नाही सांगता येत नाही, कारण की जर एकदा बसलो तर जातो आम्ही. बघू आता पुढे काय होतंय ते. सो स्टे ट्यून. पुरी आजचा आहे डे 2. सकाळच्या आंघोळ वगैरे करून पूजा वगैरे झालेली आहे. पूजा मी नाही केली, थोडं लेट उठलो मी. पण हे बघा, हा आपला गणपती बाप्पा आणि ही इकडचं एक देवार आहे आमचा जो, त्याची पण पूजा झालेली आहे, याचीही पूजा झालेली आहे. आता कुठे जायचं काय माहिती नाही. आपलं अभ्यास 11:15 अभ्यास असेल. आता बघू आज कुठे. आणि काय आम्ही गेलो भजनाला, तो आम्ही काहीतरी 1:15ला आम्ही पूर्ण फ्री झालो. 1:15ला फ्री झालो, नंतर घरी आलो. आम्हाला उशीर होता उठायला. आणि आम्हाला तो भाऊ बघा कसा बसला इकडं. हा बघा इकडं हा बसला, येतं आराम करतो मस्तपैकी. तर आता बघू पुढं काय प्लॅन असेल ते. आता केलं तर आज पण आरती आहे. आणि आज वाटतं जो दादा आहे माझ्या ह्याच्यातला पुण्यातला दादा ऋषी व कदम, त्याच्याकडे पूजा आहे, तर त्याच्याकडे झालं आहे आपण. सो लेट सी काय काय माझ्या धमाल येते ते. आणि हा ब्लॉग कंटिन्यूमध्ये येईल आणि पण पार्टमध्ये येतो. सो स्टे ट्यून, खूप मजा येईल, बघत राहा. भेटू आपण पुढं. तर काय आता आपण सकाळपासून काही केलं नाही, सकाळपासून घरात होतो. तर आता आम्ही चाललोय भजनाला. आणि 1 2 3 4 6 जण आम्ही, बाकी सगळे गुडूप झालेत घरी. तर आता आम्ही जाऊ. हे बघा इकडे समीक्षा शिंदे, स्नेहल शिंदे, वेदू शिंदे. हा मी आलोच गाईस, आलोच. तर काय ते बघा हे तर ट्रेंड करत होते ठुमक ठुमकच्या गाण्यावर. झालं का नाही? झालं का? गाणं टाकायचं आपण, गाणं टाकू बरोबर आपण. तो बघा तो तर आपला एकदम छुपर उस्तर होता. हे ठुमक ठुमक, हे ठुमक ठुमक, हा ठुमक. हे पेशंट आले आमचे, पेशंट आले. हॅलो गाईज, आय एम सन्नी. सनी लिओनी. अरे दुसऱ्या कुठे? अरे सनी देओल कुठे? चेंगडे बोले आणि भेटायला पण चालेल चालेल. आता आपण आलेलो आहे ऋषाच्या घरी भजनाला. तर आम्ही पाया पडून गेलो. तुम्ही बघितला असाल की तो ट्रान्झिशन व्हिडिओ बघितला असेल तुम्ही की कसं आहे गणपती वगैरे. आता सगळी मंडळी बसली आहेत आणि आम्ही थोड्या वेळात भजन चालू करू. सो हे आनंद घ्या तुम्ही. आणि असं जागरण होणार आहे, फुल धमाल मस्ती आहे. तर लेट्स सी काय काय होते ते. आणि पूर्ण व्हिडिओ बघा, आता खूप मजा येते. सो लेट्स सी पुढं काय काय होतं ते. Oh,